हॅलो गाईज, आज मी तुम्हाला सर्दी ताप खोकल्याविषयी बोलणार आहे. बघा, सर्दी ताप खोकला एक असा आजार आहे जसं झाला की आपण लगेच डॉक्टरांकडे वगैरे जातो. पण बघा गाईज, माझं बोलणं तुम्हाला असं आहे की सर्दी ताप खोकला झाला तर पहिलं 3 दिवस तर अजिबात तुम्ही उपाय करू नका. कारण सर्दी ताप खोकला एक असा आजार आहे, तो वर्षातून आपल्याला 3 वेळा व्हायलाच पाहिजे. पुरुष, महिला, लहान मुलं. सर्दी काय ते तुमच्या छातीतलं जे जमा झालेलं कफ, घाण बाहेर पडण्यासाठी येतं. ताप, अतिरिक्त उष्णता बाहेर पडण्यासाठी येत असतं. पण आता होतं काय, तर तुम्ही त्या गोळ्या खाल्ल्याने ते ताप वगैरे छातीतच सुकवलं जातं. त्या कारणामुळे आपल्याला जास्त चालताना, बोलताना दम लागणे, थकवा, अशक्तपणा जाणं नाही, लंग्समध्ये इन्फेक्शन होणं, हार्ट इन्फेक्शन होणं, असे आजार वाढत असतात. यासाठी सर्दी ताप खोकला झाला तर प्रथमतः अजिबात 3 दिवस उपाय करू नका. पण तरीही 4थ्या दिवशी तसंच राहिला तर तुम्हाला मी घरगुती उपाय सांगतो. 1 वाटी कच्चं दूध घ्या, तुळस, मध, हळद या तिन्ही 1-1 चम्मच त्या कच्च्या दुधामध्ये मिक्स करून हलकंसं कोमट करून 2 चम्मच सकाळी पिऊन घ्या. ह्याने तुमच्या छातीतला जमा झालेला कफ पूर्णपणे मलल्याद्वारे बाहेर टाकला तर ताप, अतिरिक्त उष्णता लगेच बाहेर टाकलं जातं. ज्यांना दमा, अस्थमा आहे त्यांनी पण याचा वापर केला तर भरपूर फायदेशीर आहे. आणि माहिती चांगली वाटत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.